प्रत्यक्ष 3 वाजता उत्तरपत्रिका आणि प्रश्नपत्रिका प्रत्यक्ष काम केलेले आमचे सर्व क्षेत्रीय अधिकारी, मुख्य नियामक, परीक्षक, सर्व संस्थाचालक, प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक तसेच सर्व संघटना, आमच्या सर्व समित्याचे पदाधिकारी, मंडळातील सर्व अधिकारी व कर्मचारी या सर्वांच्या बहुमोल सहकार्यामुळेच उच्च माध्यमिक म्हणजे 12वी प्रमाणपत्र परीक्षेचा निकाल आज गुरुवार दिनांक 25/5/2023 रोजी जाहीर करताना मला मनस्वी आनंद होत आहे। या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो। त्याचबरोबर जे काही विद्यार्थी या परीक्षेमध्ये यशस्वी होऊ शकलेले नाहीत त्यांनी नाउमेद न होता आमच्या पुरवणी परीक्षेसाठी सज्ज राहून आपलं भविष्य उज्ज्वल करावं असे मी अपेक्षा ठेवतो। या परीक्षेची प्रमुख वैशिष्ट्ये आपल्याला माहीत आहे की आमचं राज्य मंडळाचं 12वी परीक्षेचं आणि 10वी परीक्षेचं वेळापत्रक आम्ही आधी जाहीर करतो। त्यानुसार 30/12/2022 रोजी ऑनलाईन वेळापत्रक विद्यार्थ्यांसाठी जाहीर केलं, शाळांसाठी जाहीर केलं आणि या परीक्षेच्या वेळापत्रकामध्ये जे मुख्य विषय असतात त्या मुख्य विषयासाठी 1 दिवसाचा खंड दिला गेला होता, जेणेकरून विद्यार्थ्याच्या मनावरील जे काय परीक्षेचं ओझं आहे, ताण आहे ते कमी होण्यासाठी विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी वेळ मिळेल। त्याचबरोबर विद्यार्थ्याच्या मनावरील ओझे किंवा दडपण दूर करण्यासाठी राज्य मंडळामार्फत समुपदेशकांची एक टीम तयार केली गेली होती। त्याचबरोबर आमच्या विभागीय मंडळामार्फत सर्व जिल्ह्यांसाठी समुपदेशकांची एक टीम तयार करण्यात आली होती, जेणेकरून विद्यार्थ्यांना परीक्षेच्या दृष्टिकोनातून ज्या काही अडचणी येतील त्या अडचणी सोडवण्यासाठी या समुपदेशकांनी फार मोलाचं सहकार्य मंडळाला आणि विद्यार्थ्यांना केलेलं आहे। त्याचबरोबर राज्य शैक्षणिक संशोधन संस्था SCRT मार्फत 383 समुपदेशकांची फौज निर्माण होती। त्यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना या लेखी परीक्षेच्या कालावधीमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांच्या काय अडीअडचणी असतील, विद्यार्थ्यांच्या काही शंका असतील तर शंका दूर करण्याचं काम या सर्व समुपदेशकांमार्फत करण्यात आलेलं होतं। 12वी परीक्षा फेब्रुवारी-मार्च 2023 साठी 154 विषयासाठी घेण्यात आली। या 154 विषयासाठी विज्ञान, कला, वाणिज्य, व्यावसायिक शिक्षण या विषयाचे हे विषय होते। विज्ञान विषयासाठी आपण मराठी, हिंदी, उर्दू आणि इंग्रजी या 4 माध्यमातून, तर अन्य शाखांसाठी या 4 माध्यमाशिवाय गुजराती व कन्नड असे एकूण 6 माध्यमांमध्ये ही परीक्षा घेतली गेली होती। यावर्षी आपण गैरमार्ग प्रतिबंधक उपाययोजना केली गेली होती। या संदर्भात मला सांगायला आनंद वाटतो, माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली, त्याचबरोबर माननीय पोलीस महासंचालक, माननीय मुख्यमंत्री महोदयांचे सचिव महोदय, त्याचबरोबर माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचे सचिव, त्याचबरोबर ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव, अतिरिक्त मुख्य सचिव व शालेय शिक्षण विभागाचे प्रधान सचिव, याचबरोबर सर्व विभागीय आयुक्त, सर्व जिल्हाधिकारी, राज्य मंडळ अध्यक्ष, सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांची एक ऑनलाईन मीटिंग झाली आणि ही परीक्षा कॉपीमुक्त वातावरणात, निकोप वातावरणात कशा पद्धतीनं पार पाडावी याचं नियोजन केलं गेलं आणि याच्या सर्व संबंधितांना सूचना यावर्षी प्रथमच अशा प्रकारची मीटिंग होऊन त्यामुळं परीक्षेच्या कालावधीसाठी एक वातावरण निर्मिती राज्यभरात निर्माण झाली होती आणि या दृष्टिकोनातून फेब्रुवारी-मार्च 2023च्या परीक्षेसाठी राज्यात कॉपीमुक्त अभियानाची प्रभावी अंमलबजावणी करण्यात आली होती आणि त्यानुसार 14 फेब्रुवारी 2023 रोजी एक शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलं होतं की कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा घेण्यासाठी।
याचबरोबर ही परीक्षा नेहमीप्रमाणे कॉपीमुक्त वातावरण घेण्यासाठी आपण राज्य मंडळामार्फत माननीय विभागीय आयुक्त, सर्व जिल्हाधिकारी, सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना डीओ लेटर देऊन त्यांना आवाहन केलं होतं की आपापल्या जिल्ह्यामध्ये आपापल्या विभागामध्ये ही परीक्षा चांगल्या आणि निकोप वातावरणामध्ये पार पाडली जाईल. परीक्षा काळातील संभाव्य गैरप्रकारांना आळा घालण्याच्या दृष्टिकोनातून शिक्षण विभागाची 271 भरारी पथकं कार्यरत होती. त्याचबरोबर जिल्हा स्तरावर काही जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या सूचनेनुसार किंवा माननीय मुख्य सचिवांच्या सूचनेनुसार त्यांनी सुद्धा आपापली भरारी पथके निर्माण केली होती आणि त्यामुळं यावर्षी गैरप्रकाराला निश्चितपणे आळा बसल्याचं आम्हाला एकंदर दिसून येतं. त्याचबरोबर या परीक्षा केंद्रांना भेटी देण्यासाठी आमचे क्षेत्रीय अधिकारी तसेच मंडळ सदस्य यांनी सुद्धा या परीक्षा केंद्रांना भेटी दिल्या आहेत. सदर परीक्षेसाठी एक महत्वाचा बदल आपण केला होता की कस्टडीतून म्हणजे परिरक्षक कार्यालयातून ज्यावेळी हे आमच्या प्रश्नपत्रिका संबंधित केंद्रावर जातात ते आमचे परिरक्षक म्हणजे कस्टोडियन त्यांना म्हणतो किंवा रनर असं सहाय्यक कस्टोडियन किंवा रनर असं म्हणतो, या रनरला एक जीपीएस ट्रॅकिंग दिलं होतं आणि त्यांच्या मोबाईलमध्ये जीपीएस ट्रॅकिंग ऑन करण्याचा सूचना दिल्या होत्या. त्यानुसार हे परिरक्षक कस्टडीतून त्या संबंधित केंद्रावर किती वाजता निघाले, किती वाजता पोहोचले, त्यांचं लोकेशन ट्रेस करण्यात आम्हाला यश मिळालं होतं आणि हा एक मोठा बदल यावर्षी या परीक्षेसाठी करण्यात आला होता. त्याचबरोबर यावर्षी मागील परीक्षांचा अनुभव लक्षात घेऊन सुरुवातीला प्रश्नपत्रिका 10 मिनिटं आपण आधी देत होतो, तो निर्णय बदलून नंतरची 10 मिनिटं विद्यार्थ्यांना वाढवण्यात आली. त्यामुळे प्रत्यक्ष सकाळच्या सत्रात 11 वाजता आणि दुपारच्या सत्रात प्रत्यक्ष 3 वाजता उत्तरपत्रिका आणि प्रश्नपत्रिका देण्यात आल्या आणि 11 वाजता आणि 3 वाजता विद्यार्थ्यांनी लिखाणास सुरुवात केली होती. त्याचबरोबर यावर्षी आणखी एक महत्वाचा बदल केला होता, तो म्हणजे आपण काही आयडियाज लोकांकडून मागवल्या होत्या, समाज माध्यमाकडून मागवल्या होत्या, जेणेकरून परीक्षेच्या गैरप्रकारांना आळा बसेल. आणि त्यामध्ये आम्हाला एक आयडिया पसंत पडल्या. त्यानुसार विद्यार्थ्यांची जी शिक्षा सूची असते ती शिक्षा सूची आधी प्रसारित केली गेली, ती सर्व कनिष्ठ महाविद्यालय शाळांना वाटण्यात आली आणि त्याचं वाचन किंवा त्याची प्रिंट काढून विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि त्यामध्ये आम्ही बऱ्याच प्रकारे सक्सेसफुल झालो असं मला मनस्वी वाटतं. आणि त्याचबरोबर 10वी-12वीच्या या परीक्षेसाठी अतिशय चांगल्या वातावरणात पार पडली. त्या दृष्टिकोनातून या परीक्षा पार पडल्याबद्दल आणि या कालावधीत आपण सुद्धा सर्व इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाच्या प्रतिनिधींनी, कॅमेरामननी आम्हाला सहकार्य केलं आणि परीक्षेचं वातावरण टिकवून ठेवण्यास मदत केली, त्याबद्दल मी आपलं सुद्धा आभार मानतो. आता या निकालाची ठळक वैशिष्ट्ये फेब्रुवारी-मार्च 2023 मध्ये झालेल्या निकालाची ठळक वैशिष्ट्ये कॉपी द्या. या परीक्षेत राज्यातील 9 विभागीय मंडळे म्हणजे पुणे, नागपूर, औरंगाबाद, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या 9 विभागीय मंडळामधून विज्ञान, कला, वाणिज्य, व्यवसाय अभ्यासक्रम या शाखातील एकूण 14,28,194 नियमित विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. नियमित म्हणजे रेग्युलर विद्यार्थी. त्यापैकी प्रत्यक्ष परीक्षेला 14,16,371 विद्यार्थी प्रविष्ट झाले आणि त्यापैकी 12,92,468 विद्यार्थी उत्तीर्ण झाले व या नियमित विद्यार्थ्यांच्या निकालाची टक्केवारी आहे 91.25% अशी आहे. या परीक्षेतील 9 विभागीय मंडळामधून सर्व शाखांमधून म्हणजे कला, वाणिज्य, व्यवसाय शिक्षण, त्याचबरोबर विज्ञान यासाठी 35,879 रिपीटर विद्यार्थी म्हणजे पुनर्परीक्षार्थी विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 35,583 विद्यार्थी प्रत्यक्ष परीक्षेत प्रविष्ट झाले आणि त्यापैकी 15,775 पुनर्परीक्षार्थी विद्यार्थी म्हणजे रिपीटर विद्यार्थी उत्तीर्ण झाले व त्याच्या निकालाची उत्तीर्ण टक्केवारी 44.33% इतकी आहे. 17 नंबर म्हणजे खाजगी विद्यार्थी म्हणून नोंद केलेले एकूण विद्यार्थी संख्या 36,454 इतकी होती. त्यापैकी
35,834 विद्यार्थी प्रत्यक्ष परीक्षेस प्रविष्ट झाले आणि त्यापैकी 29,526 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आणि या खाजगी विद्यार्थ्यांच्या निकालाची टक्केवारी आहे 82.39% इतकी आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांमध्ये 6,113 विद्यार्थी दिव्यांग विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 6,072 दिव्यांग विद्यार्थी प्रत्यक्ष परीक्षेस प्रविष्ट झाले व त्यापैकी 5,773 दिव्यांग विद्यार्थी उत्तीर्ण झाले आणि दिव्यांगांच्या निकालाची एकूण उत्तीर्ण टक्केवारी 93.43% इतकी आहे. 12वी परीक्षेस दिव्यांग विद्यार्थ्यांना प्रचलित पद्धतीने सवलतीचे गुण देण्याबाबत कार्यवाही करण्यात आलेली आहे. सर्व विभागीय मंडळातून नियमित विद्यार्थ्यांमध्ये नेहमीप्रमाणे कोकण विभागाचा निकाल कोकण विभागीय मंडळाचा निकाल सर्वाधिक म्हणजे 96.01% इतका आहे. तर सर्वात कमी निकाल मुंबई विभागाचा 88.13% इतका आहे. सर्व विभागीय मंडळातून नियमित बसलेल्या मुलींचा निकाल 93.73% इतका आहे. तर मुलांचा निकाल 89.14% इतका आहे. म्हणजे नेहमीप्रमाणेच मुलींनी या निकालात बाजी मारली असून मुलींच्या निकालाची उत्तीर्ण टक्केवारी मुलांच्या उत्तीर्णच्या टक्केवारीपेक्षा 4.59% जास्त आहे. 12वीची परीक्षा 154 विषयासाठी घेतली होती. त्यापैकी 23 विषयाचा निकाल हा 100% लागलेला आहे. आता जर आपण निकालाचं कंपॅरिझन केलं तुलना केली 2020 पासून 2023 पर्यंत तर 2022 म्हणजे इयत्ता 12वीचा मार्च एप्रिल 2022चा निकाल होता एकूण निकाल होता 94.22% आणि या वर्षीचा निकाल 91.25% म्हणजे मागील वर्षीच्या परीक्षेची तुलना करता या वर्षीचा निकाल 2.97% इतक्याने कमी झाला म्हणजे घटला आहे. परंतु तथापि मागील परीक्षा ही वेगळ्या वातावरणात पार पडली होती. विद्यार्थ्यांना म्हणजे 70, 80 किंवा 100 गुणांच्या परीक्षेसाठी अर्धा तास वाढीव दिला गेला होता. 75% अभ्यासक्रमावर परीक्षा प्रत्यक्ष घेण्यात आली होती. यावर्षी 100% अभ्यासक्रमावर परीक्षा घेण्यात आली आणि कोणताही वाढीव वेळ दिला नव्हता. हे प्रामुख्याने लक्षात घेतला. आपण नियमित परीक्षा म्हणजे जशी 2023 ची परीक्षा झाली तशी परीक्षा प्रत्यक्ष 2020 मध्ये झाली होती. 2020 चा निकाल होता 90.66% आणि 2023 चा निकाल आहे 91.25%. म्हणजे 2020च्या निकालाची 2023च्या निकालाची जर तुलना केली तर हा निकाल 0.59% एवढ्या वाढलेला दिसून येतो. नेहमीप्रमाणे सन 2015-16 या शैक्षणिक वर्षापासून स्काउट, एनसीसी, स्काउट गाईड आणि क्रीडा या विद्यार्थ्यांना सवलतीचे वाढीव गुण देण्यात आलेले आहेत. आता प्रामुख्याने मला सांगावंसं वाटतं जो मुद्दा न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये उद्धृत केलेला आहे त्याप्रमाणे आणि यावर्षी सीबीएसईने सुद्धा CIS क्लास इम्प्रूव्हमेंट स्कीम किंवा पुरवणी परीक्षा जाहीर केल्या 10वीसाठी त्याप्रमाणे आपण सुद्धा ही परीक्षा जे विद्यार्थी फेब्रुवारी मार्च 2000 परीक्षेत सर्व विषयात पास झालेले आहेत त्यांना क्लास इम्प्रूव्हमेंट स्कीम म्हणजे श्रेणी सुधार योजना किंवा गुण सुधार योजना लागू करतो. त्यानुसार यावर्षी या विद्यार्थ्यांना सुद्धा ही योजना लागू होईल आणि जे विद्यार्थी सर्व विषयात या परीक्षेला एकाच वेळी सर्व विषयात पास झाले असतील तर त्या विद्यार्थ्यांना येणाऱ्या 2 परीक्षा म्हणजे जुलै 2023 आणि मार्च 2024च्या परीक्षेला बसण्यास संधी असेल. आणि माझं प्रामुख्याने समाज माध्यमांना आवाहन आहे की ज्या विद्यार्थ्यांना या परीक्षेमध्ये कमी गुण पडले असे वाटत असेल किंवा ज्या विद्यार्थी दुर्दैवाने या परीक्षेमध्ये यशस्वी होऊ शकेल नसतील त्यांनी जुलै 2023 या परीक्षेसाठी सज्ज राहावं जेणेकरून विद्यार्थ्यांना
श्रेणी सुधार असू दे किंवा अयशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांना सुद्धा या परीक्षेला बसता येतं आणि श्रेणी सुधार खाली सलग 2 परीक्षा या विद्यार्थ्यांना या परीक्षेसाठी बसता येतं आणि जेणेकरून विद्यार्थ्याला आणखी काही संधी त्याच्या करिअरच्या दृष्टिकोनातून मिळू शकते। आपल्या निकालाची कार्यपद्धती आपल्याला माहित आहे। दरवर्षी विद्यार्थ्यांच्या मनावरील ताण कमी करण्यासाठी आपण हा निकाल आधी ऑनलाईन जाहीर करतो आणि या विद्यार्थ्यांच्या प्रत्यक्ष गुणपत्रिका ह्या विद्यार्थ्यांना 5 जून रोजी दुपारी 3 वाजता त्यांच्या कनिष्ठ महाविद्यालयातून प्राप्त होऊ शकतील। त्यानंतर हा निकाल आज 25/5/2023 रोजी आमची जी संकेतस्थळ आहे, जी संकेतस्थळ आम्ही डिक्लेअर केली आहेत, या संकेतस्थळावरून दुपारी 2 वाजता ऑनलाईन पद्धतीनं विद्यार्थ्यांना पाहण्यासाठी किंवा शाळांना एकत्रित निकाल पाहण्यासाठी हे खुलं होत आहे आणि त्यासाठी विद्यार्थ्यांना आणि कनिष्ठ महाविद्यालयांना पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो। आता गुणपडताळणी आणि उत्तरपत्रिकांच्या छायाप्रती गुणपडताळणीसाठी उद्यापासून म्हणजे 26/5/2025 ते 5/6/2025 या कालावधीसाठी विद्यार्थ्यांना ऑनलाईन गुणपडताळणीसाठी अर्ज करता येतील। तर त्याचबरोबर विद्यार्थ्यांना उत्तरपत्रिकेच्या छायाप्रतींची मागणी करता येते, कारण आपल्या ज्या उत्तरपत्रिका तपासल्या आहेत त्या विद्यार्थ्यांना काही शंका असतील तर त्या विद्यार्थ्यांना या उत्तरपत्रिकांची छायाप्रत घेता येते। यासाठी संकेतस्थळावरून ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करण्याचा कालावधी हा उद्यापासून म्हणजे 26/5 तारखेपासून 14 जून पर्यंत हा कालावधी देण्यात आलेला आहे आणि यासाठी 400 रुपये प्रति उत्तरपत्रिका एवढे शुल्क विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने भरणे आवश्यक आहे। त्यानंतर उत्तरपत्रिकाचे पुनर्मूल्यांकन विद्यार्थ्यांनी छायाप्रत घेतल्यानंतर विद्यार्थ्यांनी ती छायाप्रत विद्यार्थ्यांना काही शंका असेल तर ती छायाप्रत ती विद्यार्थ्यांनी आपापल्या शिक्षकांना दाखवून ती तपासून घ्यावी आणि त्यामध्ये विद्यार्थ्यांना वाटत असेल की या उत्तरपत्रिका तपासणीमध्ये काही त्याला गुण कमी जास्त होऊ शकतात तर अशा विद्यार्थ्यांना उत्तरपत्रिकेचे पुनर्मूल्यांकन करण्याची सोय उपलब्ध केलेली आहे आणि त्यानुसार विद्यार्थ्यांनी प्रति विषय 300 रुपये भरून त्या ऑनलाईन पद्धतीने भरून त्याप्रमाणे विभागीय मंडळाकडे विद्यार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे। विविध स्पर्धा परीक्षा म्हणजे जेईई मेन किंवा प्रोफेशनल परीक्षा असतात अशा विद्यार्थ्यांसाठी ह्या उत्तरपत्रिकेचं पुनर्मूल्यांकन तातडीनं करून देण्याचे आदेश विभागीय मंडळांना कळवण्यात आलेले आहेत आणि त्याप्रमाणे पुढील परीक्षेपूर्वी या विद्यार्थ्यांना या उत्तरपत्रिकेचं पुनर्मूल्यांकन करून मिळेल, जेणेकरून विद्यार्थ्याच्या जे काही व्यावसायिक कोर्स आहेत ते व्यावसायिक कोर्सला प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थ्यांना हे उपयोगी पडू शकतं।